नमस्ते सर्वांना. बघा आत्ता जाऊन आमचं सिलेंडर संपलेलं आहे आणि सिलेंडर मी कुठे घेऊन चाललो, सिलेंडरवाले तर आले पाहिजे ना. तर सिलेंडर घेऊन मी चाललोय जुन्या ॲड्रेसवरती. ते पण तुम्हाला सांगतो का, चेंज ऑफ ॲड्रेससाठी आपल्याला काय काय लागतं ते पण मी तुम्हाला सांगतो. बघा ज्या नावावरती आहे त्याचं आधार कार्ड, सेकंड रेंटल, आता इकडे रेंटवर आपण घेतल्यानंतर रेंटचा ॲग्रीमेंट लागतो आणि बाकी काय ना, मग ऑफिसमध्ये जाऊन हे दोन्ही सबमिट करून आपण ॲड्रेस चेंज करायचा. ही प्रोसिजर करायला टाकणार आहे आत्ता. पण तात्पुरती सिलेंडर संपलं तर काय करतोय, जे आपलं जुनं घर आहे जे आपण रेंटवरती दिलं आहे तिकडे जाऊन हा सिलेंडर देणार आहे ते. आणि भाडेतरूकडे 1110 रुपयाचा सध्या रेट चालू आहे, ते सुद्धा मी या बुकमध्ये ठेवणार आहे आणि ते लोक रिसीव करून ह्या महिन्याला देतील. पुढच्या महिन्याला आपल्याला आपल्या या फ्लॅटवरती येईल. चला आता जाऊया. त्यासोबतच वेगवेगळे कामसुद्धा आहे आणि अजून एक दाखवायचं आहे. हे जरा कसं वाटतं, असं नॉर्मल वाटतंय ना. आता तुम्हाला चेंज करून दाखवतो. बघा हे आपण प्रॉफिट मार्केटवरूनच आणलं होतं, तर हे चेंज केलं कसं वाटतं ते पण सांगा. स्टेप नंबर 1 आणि आता स्टेप नंबर 2. कसं वाटतंय? छान वाटतंय ना. आणि आज तुम्हाला ब्लॉग सुद्धा दिसणार आहे आणि रेसिपी पण दिसणार आहे. चला जाऊया. येस पूजा आहे ना. आता आपल्या किती दिवसानंतर चालली? बऱ्याच दिवसांनी, 10 दिवसांनी तरी जातो, 10-15 दिवस. आणि मी किती दिवसांनी जातो सांग? तू गेल्या वेळी पण आता किती? रोज जातो मी वॉकिंग करायला. जवळ आहे ना वॉकिंग. आणि सिलेंडर बघा कुठं ठेवलं. गेल्या वेळी मी बोर्ड लावायला गेलेली, सुनीता ताई, श्रेया वगैरे आम्ही गेले. गावी होतो तेव्हा. हां हो तेव्हा गेले. भाई हाफ, आता हा लेटेस्टमध्ये कशा हाफ फ्रेम चालू आहेत ना. और देखील दाखव इकडे बघ. हे पातळवाला घ्यायचं काय? बरोबर आहे. थोडा पतला आहे का इसका बॉर्डर? आणि ब्लॅक कलर नाही घेते मॅडम, दुसरा कलर. दुसरा कलर काहीतरी वेगळा कलर घे, म्हणजे ते ब्लॅक ब्लॅक नको. हे पण छान वाटतं असं जरा. नको हे सनग्लासेस टाईप वाटतात पण स्टायलिश वाटतात. असे काहीतरी घ्यायचं की स्टायलिश घ्यायचं, म्हणजे घातलं तरी घालायला पण चांगलं वाटेल. अजून त्यांच्याकडे कोणते बघ ते फ्रेमलेस घालून दाखव जरा. हे कसे हे घातलं डॉक्टर बिक्टर वाटतात. ताईचे असेच असतात ना फ्रेमलेस. छोटी बड़ी दोनों कर सकते. हे असं दिसतं ताईसारखं दिसतंय ना. हां सेम. पण ह्याचं काय ना, जास्त केअर करावी लागते. आपण डायरेक्टली असं कसंही रफली काढून नाही शिकवत, नाही तर फ्रेमला म्हणजे फ्रेम तुटू शकते याच्यामुळे, आपलं काच तुटू शकते. त्यांनी दाखवले. हा बघ पिंक टाईप बघ. हा पण छान आहे ना. घाल. बहुत ही डेलिकेट है लेकिन ये इसके चेहरे पे मालूम नहीं चलेगा कि चश्मा है, मतलब वो तो है. आता माहिती नाही पडत ते घातलंय की नाही. 6/9 डिजाइन यहाँ तक दिख रहा है, ये बताइए क्लियर है ना? परफेक्ट. हाँ, ठीक है. हाँ. अभी देखिए दिसतंय का डोकं जड झालं? डोकं हेवी झालं. इसका कोई दूसरा इलाज नहीं है क्या ऐसा? इसका मेरे को पता है ना, इसका जो है ना पावर. डोकं जड झालं. तर काय आणलं आपण? पापडी आणि बुंदी, खारी बुंदी पापडी आणलेली आहे. आणि खारी बुंदी. ही आपल्याला पडली 30 रुपीजला. खारी बुंदी आपल्याला पडली 30 रुपीजला. आणि लवकरच मला आता एक रेसिपी दिसणार आहे. इथे बघा आम्हाला कोण भेटले आहे. आम्ही राऊंड मारतो. हे दिल बाहेर येईल. दिल जायला मी नाही येत आहे ते. दिलू चल आतमध्ये. चल आतमध्ये चल. आतमध्ये चल. चल आतमध्ये चल. आतमध्ये चल. आतमध्ये चल. हो काय आणलं दिलू तुला खाऊ? फेऱ्या मारते. घड्याळ घातला का? नाही आता झाले दिवाळी. तर चला इथे बघा आज आपण बनवणार आहे काय मम्मी? दही पापडी चाट. दही पापडी चाट. खूप असं वाटतं ना चाट चटपटीत खायला. हां. तर चाट पाहिजे ना, त्यासाठी चटणी बनवतेस बरोबर? हा चटण्या 2 चटण्या बनवायच्या आहेत. कोणकोणत्या?
हिरवी चटणी आणि गोड चटणी. अच्छा, आमची रेसिपीचं सुरुवात होणारच आहे. त्या अगोदर आम्ही तुम्हाला दिलूला दाखवतो. आमच्या सेंटर टेबलवरती बघा कशी व्यवस्थित बसली आहे. दिलू पप्पी दे. हां, पप्पी दिली आमची दिलू, निशाने दिलू आहे. दिलूचा दिल कुठे आहे? हा बघा दिल असा लपला गेला आहे. बसा, हां बसा, करा साफसफाई. बाहेर तुम्ही बघू शकता एकदम छान वाटतं. आता तुम्हाला मी उघडून सुद्धा दाखवतो बघा. वा, किती छान वाटतं बघा. आता इथे आपल्याला हिरवी चटणी वाटायची आहे. त्याच्यासाठी ही चण्याची डाळ, भाजलेले चणे डाळे म्हणतात ना ते. पण ही डाळ टाकल्यावर तर चटणी पिवळी होईल. हा घट्टपणा येतो. घट्टपणासाठी टाकली. आलं, लसूण आणि 4 मिरची हिरवी. ओके, म्हणजे ही चटणी तिखट नाही होणार जास्त. नाही, पुदिना आणि कोथिंबीर. कोथिंबीर. आता आणि पाणी टाकते थोडंसं पाणी. आणि आपण पाणी कशात ठेवतो हे? त्या टाकीमध्ये. अरे बाबा, तर ही आपली झाली. आता हे मिक्सरला लावल्यानंतर झाली आपली हिरवी चटणी. मिक्सरला लावायची, बारीक पेस्ट करायची. तिकडे बघा आपली हिरवी चटणी रेसिपी झालेली आहे. वा वा, ही तर चटणी एकदम पौष्टिक झाली मम्मी. होय. कोथिंबीर पुदिनाची. आणि त्याच्यावरती काय आता? आता लिंबू पिळायचं त्याच्यामध्ये. म्हणजे जरा आंबटपणा येईल त्याला व्यवस्थित. मीठ टाकायचा. मेहंदीची पेस्ट आहे, मेहंदी सारखीच वाटते. लावायची का केसांना? लावूया का? आणि इकडे लिंबू. वा वा वा, आता ह्याला अजून जरा लिंबूचा आंबटपणा. आणि मीठ टाकायचं याच्यातच? हा, मीठ टाकायचं आहे. आता तोपर्यंत आहे ना आपण आपली गोड चटणी वाटून ठेवूया. गोड चटणीमध्ये काय काय आपलं साहित्य आहे? साहित्य बघा, ही चिंच भिजत ठेवली गरम पाण्यामध्ये. ती मस्त भिजली आहे. तरी किती आणि वेळ हा ठेवायचं? खजूर. दोन तास तरी ठेवायचे ना? नाही, जराशी 10-15 मिनिटं गरम पाण्यात ठेवायची. चालतं. हा, आता ही चटणी, खजूर आणि आपण नंतर फोडणी दिल्यावर आपण त्याच्यात साखर टाकायची, गुळ नाही टाकायचं आज. ओके, साखरेचं. साखरेचा. आणि आपल्याला फोडणीसाठी जिरा थोडा आणि हिंग. ओके, तिकडे आपण टाकलं चिंच टाकली आणि खजूर. बाहेरचे कसे मम्मी? आता आपण खजूर नाही घेतला ना तर गुळ घ्यायचा, म्हणजे चिंच गुळची चटणी. आपण खजूर घेतलाय ना, मग चिंच खजूरची चटणी म्हणजे ती गोड झाली. बाहेर खजूर का नाही वापरत सांग? काय वापरणार, महाग आहे ना. महाग आहे. म्हणून आपण, मी काय म्हणतो तुम्हाला, आपण जर घरी बनवतोय ना तर आपण जाणून बुजून खजूर टाकायचे. नाहीतर आपल्या शरीरात डेट्स किंवा खजूर किती जातात. नाहीच खात मम्मी. नाही कोण खात तसं. त्या निमित्त हे म्हणजे हेल्दी झालं असं. बरोबर. आणि ओरिजिनल टेस्ट पण आहे. ओरिजिनल टेस्ट लागणार. हे बाहेर नाही बनवू शकणार कोण. मग ते बिझनेस काय करणार आणि फायदा काय करणार? नाही, बरोबर. हे आता हे वाटून घे. पाणी नाही टाकायचं? नाही, चिंचेचं पाणी आहे ना. पण आमच्या होमस्टे मध्ये जर तुम्ही आलात तर काजल, आम्ही तुम्हाला अशीच चटणी देणार. ओरिजिनल एकदम पौष्टिक. पाणी नाही टाकलंय ना? नाही, चिंचेचं पाणी आहे ना त्याच्यामध्ये. हो. तर सुरुवातीला आपण काय टाकतो इकडे? तेल. थोडं तेल टाकायचा. ओके. आणि तेल आपलं झालंय गरम. तर त्याच्यामध्ये जिरा टाकायचा. थोडासा जिरा टाकायचा. थोडासा हिंग टाकायचा. जिरा आणि हिंग. त्याच्यामध्ये आपली गोड चटणी. चिंचेची चटणी. आणि इकडे आता पाणी टाकते. ही आपली चिंच आणि खजूरची चटणी आहे. चिंच खजूरची चटणी म्हणजे गोड चटणी. आंबट आणि गोड होणार. आता याला काय करायचं? बॉईल आली पाहिजे. बॉईल उकळी यायला पाहिजे. आता इथे उकळी आली आहे आपल्या चटणीला. त्याच्यामध्ये आपण थोडी जिरा पावडर टाकायची. लाल मिरची पावडर टाकायची. आणि आपण गुळाच्या ऐवजी साखर टाकतोय थोडीशी टाकतोय. हा, कारण खजूर घेतलेला आहे ना, म्हणून आपण गुळ नाही घेतलाय. चटण्या एकदम सोप्या आहेत ना. हा, आणि मीठ टाकायचं. साखर मीठ दोन्ही. दोन्ही. आणि आपला हा संध्याकाळ मीठ टाकतोय.
ते साधं मीठ टाकलं तरी चालतो का? चालतो. आज तुला चटपटीत खायला का वाटला? नेहमी मी ते बाहेर दही वडा बघतो ना, बाहेर गेल्यावरती दही वडा ते पापडी चाट असे बनवत राहतात. तर मग मी विचार केला वडे बनवायला, तर मग वडे बनवा, तला त्याला, बरोबर ना. तर मग पापडी चाट, दही पापडी चाट तर सोपं ऑप्शन आहे. पापडी आपण घरी नाही गेली तरी आपल्याला बाहेर अवेलेबल होतात. तर पापडी आणलेली आहे विकत, आपल्याकडे दही नसलं तरी आपण दही आणू शकतो. आणि आपल्याला फक्त पौष्टिक म्हणजे चटण्या, ते जे जास्त इम्पॉर्टंट असतात त्या रेसिपीमध्ये. तर घरी चटणी बनवली आणि ही चटणी बनवून पण ठेवली ना तरी आपण कधीही खाऊ शकतो. कधी खाऊ शकतो. पापडी पण असे घरी ठेवली तर पटकन असे पाहुणे सुद्धा आले तुमच्याकडे कधी, तर तुम्ही बनवू शकता नाश्त्याला. चटण्या बनवून ठेवायच्या. चटण्या बनवून फ्रीज मध्येच ठेवायच्या. दोन्ही चटणी टाकली, दही टाकला. आता बाहेर कसं बनवतं ते आपण बघूया ना. आपण बनवणार आहे आता. आपली चटणी आता झालेली आहे. झाली. हा, वा वा वा. आता आपल्या हिरव्या चटणीमध्ये मीठ टाकायचं राहिलंय. ओके. आणि आपला परत आपण संध्याकाळ मीठच आणलाय ना. हो, आता मग घरामध्ये तेच वापरतो ना, कारण मला मीठ नाही खायचं आहे ना. तरी हा पण मीठ तुला कमीच खायचं मम्मी. कमीच खायचं आहे, पण जेवणामध्ये आपल्या कमीच मीठ असतो. हो. ते बघा आम्ही सर्व साहित्य समोर घेतलेलं आहे. चटण्या पण आपण 2 बनवलेल्या आहेत. त्यासोबत तिकडे आपल्या दही सुद्धा आहे. आता आपण सुरुवातीला काय करणार आहे, दहीमध्ये आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढी आपण त्याच्यात साखर टाकणार आहे. दही पण आपण साखर टाकलेलंच घ्यायचं, तर ती जरा व्यवस्थित वाटेल. नाही तर सर्व गोड आंबट, दही पाहिजे. गोड दही पाहिजे, नाही तर सर्व आंबट होणार नाही. बस नाही एवढं. आपली रेसिपी सुरुवात करूया. आता इकडे सर्वात आधी आपण घेतल्यात पापड्या. आपण हे घरी सुद्धा बनवू शकतो, बरोबर ना मी. मैदा रवा टाकून आपण पापडी बनवू शकतो. तिकडे पापडी घ्यायचे, पण जरा चुरा करून टाकायचा त्याचा. असे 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 मोडले ना तरी चालतील त्याच्यात, जरा ते चांगले वाटतात खायला, बरोबर. आणि ह्याच्यावरती तुम्ही असं डिप करून पण वेगवेगळे प्रकार करू शकता, पण तसं आपण नाही करायचं आहे. सुरुवातीला आपण सर्व तोडून टाकतो. हे घ्या, मी तोड जरा तोडून टाक. बघ, पहिले 1 प्लेटसाठी एवढे बाद झाले सुरुवातीला. बघा, म्हणजे एका पुरती पहिला मी बनवतोय. पहिला ते टाकलं, त्यानंतर आपण काय टाकूया, दही टाकूया. दही टाकल्याच्या नंतर चटण्या. आता ह्याच्याऐवजी आपण मम्मी दही पापडी चाट बनवतो म्हणून या चटणीचा आपण किती वेगवेगळा वापर करू शकतो. पाणीपुरी, शेवपुरी. आता इकडे सर्व किती चमचा टाकू? 2 चमचे टाक. ही आपली गेली हिरवी चटणी. आणि इकडे खजूर आणि इमलीची चटणी 2 चमचे टाक. पौष्टिक एकदम आपली घरगुती. वा वा. ते टाकलं. त्यानंतर आपण टाकणार आहे बुंदी. जरा मस्त वाटेल ना खायला पण. जास्त नको टाकू, थोडीशी टाक. झालं. आणि त्यानंतर आपण चाट मसाला. हे बघा, चाट मसाला टाकलेला आहे. आणि त्यानंतर आपली लाल पावडर, लाल मिरची पावडर. ओके. तर टाकलेला. आता डवलू. चला, पापडी चाट, दही पापडी चाट खायला लवकर या. कालच आपण कुठे खाल्लेला? इकडे खाल्लेला. कुठे? गिरगाव चौपाटीला ना. इथे बघा आपली रेसिपी ऑलमोस्ट रेडी झाली आहे. आता ह्याच्यावरती आपण शेव पण टाकू शकतो. बाकी काय काय वेगवेगळं पण आपण टाकू शकतो. अजून वरती दही पण टाकू शकतो. अजून दही पण टाकू शकतो, म्हणजे अजून चांगला दिसायला आणि हे दिसायला. पूर्ण काढ. सर्व काढून आहे. त्याचा सुगंध ना येतो ना तोंडाला. पाणी. चटणीचा सुगंध येतोय ना, छान. चला टेस्ट करूया मग. चला, कोण टेस्ट करणार आहे मग आता? तू टेस्ट कर. तू दही टाकणार होता ना आणखी. बरं, वाच झालं. मस्त. एकदम छान. आता रोजच बोलशील असंच बनव म्हणून. रोज अशा चटण्या बनवून ठेवा. रोज पापडी आणणार. फ्रेंड्स आणले, पाहुणे आले किंवा लहान मुलं आली, मोठी माणसं आली, पापडी घ्यायची, चुरा करायचा, हे 2 चटण्या टाकायचे, दही टाकायचं, झाला. एकदम सोपं आहे. किती छान वाटतंय. नाश्ता पण चांगला, एकदम भारी. आणि तुम्हाला बघून पण तुमच्या तोंडाला पाणी सुटलंच असेल, तर तुम्ही पण ही रेसिपी बनवा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा बनवल्यानंतर. रेसिपी एकदम छान आहे. आणि आजच्या ब्लॉगला आणि व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नेहमी आम्ही जेव्हा व्हिडिओ टाकू ना तर तेवढे व्हिडिओ तुमच्याकडे पोहोचतील. आणि सबस्क्रिप्शन एकदम फ्री आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला सांगा. बाय.